विजय सर, गोवा विद्यापीठाच्या प्रश्नपत्रिका चोरीचा विषय गेल्या काही दिवसापासून गाजतो, तरी सुद्धा विद्यापीठांना नॅकचं 1+ मानांकन मिळाले. पण या संदर्भात म्हणजे जो रिपोर्ट सादर झालेला आहे त्याच्यावर आतापर्यंत एकही विरोधक का पुढे येऊन बोलत नाही, आणि हा विषय तुम्ही विधानसभेत आमचा पक्ष या रिपोर्ट यायच्या अगोदर आमचा पक्षच होता. मी याच्यावर डिमांड एज्युकेशन डिमांड जेव्हा येणार तेव्हा तुम्ही बघा ना, आता काहीतरी ठेवूया ना, सगळं बाहेर. मग दुसरा एक विषय आहे, तुम्ही काही दिवसापूर्वी म्हटलं होतं की सगळ्या विरोधकांनी एकत्र यावं म्हणून आपण काहीही करायला तयार आहे. गेल्या काही दिवसापासून तुमच्या सगळ्यांच्यातली दुफळी दिसते तुमच्या. मग नेमका विषय काय की विरोधकांना म्हणजे जे बाकीचे 6 जण आहेत त्यांना विजय सरदेसाई नको आहेत की विजय सरदेसाईला ते सांग. आता मला कुणाचीच ॲलर्जी नाही. मी तुम्हाला सांगितलं की सभापतीची पण ॲलर्जी मला नाही. केवढं त्यांना क्लोज आहे ते पण तुम्हाला सांगितलं. त्यांची ॲलर्जी नाही तर आमचे म्हणजे बरोबर होते. त्यांच्याबरोबर आम्ही कॅम्पेन केलं 2024च्या लोकसभा. त्यांची ॲलर्जी इमिजिएट अशी कशी येऊ शकते. म्हणजे विधानसभेत तुमची सभागृहात एकनाथ चतुर्थची भूमिका नसेल, त्या पद्धतीने अर्जी घेते त्या पद्धतीने. मी अर्जी नाही, मी नवीन पण नाही. मी त्या असेंब्लीमध्ये मला माहित आहे तिथे बसून तसे लोक तिथे जास्त असतात. ते आम्ही 3 टर्म झाले. हा मोदी तुमच्याबरोबर होता, पण तिथला टीचर फर्स्ट टर्म. नेक्स्ट टर्म मध्ये कोण झाला आता दिगंबर झाले, ते पण तसेच होते. तिथे पण ह्या टर्मला पण मी ना आम्ही तयारी आहे आमची.